ज्येष्ठा गौरीस 3 दिवस कोणते भोजन करावे? ज्येष्ठा गौरीचे सर्व सुवासिनी व घरातील स्त्रियांनी मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने आगमन केले. तिला 3 दिवस कोणत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा त्याविषयीची माहिती मी आज सांगणार आहे. पहिला दिवस सर्व सुवासिनींनी घरातील स्त्रियांनी तुळशीपासून घरातील देवाऱ्यापर्यंत गौर आणल्यावर तिला हळद कुंकू, दुर्वा, आघाडा, तुळशी अर्पण करून आरती करावी व तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवा. भाजी शेपूची असावी किंवा तांदळीची, मेथी, पालक, कोणती तुमच्याकडे उपलब्ध असलेली भाजी असावी. परंतु त्यात सगळ्यात महत्वाची म्हणजे शेपूची भाजी सर्वात महत्वाची आहे. भाकरी ही तुम्ही बाजरी, ज्वारी, मका, तांदूळ असे तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्यातील कोणतेही ह्याची भाकरी करावी, पण त्यामध्ये बाजरीची भाकरी असल्यास उत्तम. दुसऱ्या दिवशी वेगवेगळे 5 किंवा 7 फळे व फराळाचे पदार्थ, लाडू वेगवेगळे, करंज्या वेगवेगळ्या, चकली, चिवडा, शेव, शंकरपाळी जे आपण दिवाळीला करतो तसे फराळाचे पदार्थ ठेवून गौराईच्या समोर मांडावीत व त्याबरोबर वेगवेगळी खेळणी, कृष्ण राधा, राम सीता अशा छोट्या छोट्या मूर्ती ठेवाव्यात. सभोवताली फुलझाडे किंवा फळझाडे असल्यास फळझाडीचा कुंडा ठेवून सुशोभीकरण करावे व पुरणपोळीचा स्वयंपाक करावा व त्याच गौरीजवळ 5 पोळ्या व त्यावर भाताच्या 2 मुदी, तळण, भजी, आमटी, दूध, तूप घालून नैवेद्य दाखवून ठेवावा व त्याला ग्रामीण भागात बडण किंवा बडान असे म्हणतात व तो नैवेद्य दाखवून त्याच्यावर आपण माशा वगैरे बसून येत म्हणून ते एक ताट ठेवायचं आहे आणि नंतर आपण सगळ्यांनी ते बडण किंवा बडान त्याची ज्या पोळ्या वगैरे आहेत त्यातल्या प्रसाद म्हणून सगळ्यांनी नंतर ह्या खायच्या आहेत, ह्या 3ऱ्या दिवशी नंतर खायच्या आहेत. अशा प्रकारे हा आपण पुरणपोळीचा नैवेद्य 2ऱ्या दिवशी दाखवायचा आहे. आता तिसरा दिवस आपण भाताच्या मुदी करून त्यावर गूळ, दूध, तूप ठेवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे व त्यानंतर शेजारील सुवासिनींना घेऊन दोरे घ्यायचे आहेत. दोरे घेणे याचा सेपरेट माझा व्हिडिओ आहे, तो पहा. व मूर्तीचे आपण विसर्जन म्हणजे मूर्ती थोडी हलवून सकाळी ती पूजा काढून दुर्वा, फुलं हे सर्व 5 दिवसाच्या गणपती विसर्जनासह वाहत्या पाण्यात सोडावे व विविध पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे व आरती झाल्यावर प्रसाद म्हणून विविध पदार्थ द्यावेत. अशा प्रकारे भोजन व प्रसाद देऊन गौराई मातेला प्रसन्न करून घ्यायचे आहे. ती माहेरवाशी जाताना तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर्य, आरोग्य, संतान प्राप्ती, मुलबाळ, गुरुडोळ, घरचा धनी यांना उदंड आयुष्य देते. अशा प्रकारे तिची ही फलप्राप्ती तुम्ही घेऊन गौराई मातेचा आपण मनोभावे पूजा करायची आहे आणि त्यांना हे भोजन जे आपण 3 प्रकारचं भोजन केलेलं आहे त्याचा नैवेद्य दाखवून आपण गौराई मातेला तृप्त करायचं आहे. त्यामुळे आपल्याला शुभ आशीर्वाद मिळतील. कसा वाटला व्हिडिओ तो अवश्य पहा, अवश्य सांगा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय गौरी महालक्ष्मी. धन्यवाद.